1.2 ऑन सेईंग प्लीज, शिष्टाचाराचे महत्त्व. आणि रायटर आहेत अल्फ्रेड जॉर्ज गार्डनर. अ यंग लिफ्टमॅन इन अ सिटी ऑफिस who threw a passenger out of his lift the other morning and was fined for the offense was undoubtedly in the wrong. एका सिटी ऑफिसमधील एका तरुण लिफ्टमननं एक चुकीचं काम केलं होतं. त्या दिवशी त्याने सकाळी काय केलं तर आपल्या लिफ्टमधील एका प्रवाशाला त्यानं लिफ्टमधून बाहेर हकललं होतं आणि त्या गुन्ह्यासाठी त्याच्यावर दंड देखील आकारला गेला होता. इट वॉज अ क्वेश्चन ऑफ प्लीज, आणि तो मुद्दा जो होता तो फक्त प्लीज किंवा कृपया म्हणण्याचा होता. द कंप्लेनंट एंटरिंग द लिफ्ट सेड टॉप. ज्याने तक्रारदार जो आहे, कंप्लेनंट आहे तक्रारदार, तो लिफ्टमध्ये आला आणि त्याने टॉप म्हणजे सर्वात वरचा मजला असं म्हटलं. द लिफ्टमॅन डिमांडेड टॉप प्लीज. लिफ्टमॅननं काय केलं की टॉप प्लीज म्हणा असं त्याने मागणी केली. अँड दिस कन्सेशन बिईंग रिफ्युज्ड, ही नॉट ओनली डिक्लाइन टू कम्प्लाय विथ द इन्स्ट्रक्शन बट हर्ल्ड द पॅसेंजर आउट ऑफ द कंप्लेंटंट जो आहे, तक्रारदार जो आहे, तर या तक्रारदारानं या मागणीस नकार दिला. मी काही प्लीज म्हणणार नाही असं तो म्हटला आणि सूचनेचं जे पालन आहे ते पण मी करणार नाही असं म्हटल्यानंतर त्या प्रवाशाला काय केलं तर त्या लिफ्टमॅननं बाहेर काढलं. दिस ऑफकोर्स वॉज कॅरिंग अ कॉमेंट ऑन मॅनर टू फार. आता ही जी काही वागणूक आहे, ही वागणूक त्यानं नक्कीच त्याची अवाजवी अशी अपेक्षा होती असं आपण म्हणू शकतो. डिसकर्टसी इज नॉट अ लीगल ऑफेन्स अँड इट डज नॉट एक्सक्यूज असॉल्ट अँड बॅटरी. आता अशिष्ट वर्तन, डिसकर्टसी, हे जे आहे हा कायदेशीर गुन्हा नाही आहे. त्यानं प्लीज म्हटलं नाही म्हणून तो कोणत्याही प्रकारे एखादा प्राणघातक हल्ला म्हणा किंवा हिंसाचार करू शकत नव्हता किंवा त्याचं समर्थन देखील होऊ शकत नाही. इफ अ burglar breaks into my house and I knock him down, the law will acquit me, and if I am physically assaulted, it will permit me to retaliate with reasonable violence. समजा माझ्या घरात चोर शिरला आणि मी त्याला मारलं तर कायदा मला निर्दोष ठरवेल, आणि माझ्यावर शारीरिक हल्ला झाला तर मी स्वतःच्या संरक्षणासाठी हिंसाचार करून प्रतिकार करण्याची जी मुभा आहे ती मला मिळेल. इट डज this because the burglar had my assailant have broken quite definite commands of the law. आता हे का होऊ शकतं, मला मुभा का मिळू शकते, कारण चोराने त्या हल्लेखोरानं काय केलं आहे, अगोदरच कायद्याचा भंग केलेला असतो. बट नो लिगल सिस्टीम कुड अटेम्प्ट टू लेजिस्लेट अगेन्स्ट बॅड मॅनर्स or could sanction the use of violence against something which it does not itself recognize as the legally punishable offense. पण कोणतीही यंत्रणा, कायदेशीर यंत्रणा जी आहे ती अशिष्ट वर्तनाबद्दल कार्यवाही करू शकत नाही आणि किंवा अशा गोष्टींच्या विरोधात हिंसाचार करण्यास परमिशन किंवा मान्यता, परवानगी देऊ शकत नाही, कारण हा एक कायद्याच्या दृष्टिकोनातून दंडनीय असा अपराध आहे आणि ही यंत्रणा जी आहे ती स्वतः ते योग्य मानत नाही. अँड अवर सिम्पथी विथ द लिफ्टमॅन, वी मस्ट ॲडमिट दॅट द लॉ इज रिझनेबल. जर लिफ्टमॅनच्या बाजूनं आपल्याला बोलायचं असेल किंवा सहानुभूती जी आहे ती आपल्याला आपण तिच्याविषयी मांडली तरी आपण हे मान्य केलं पाहिजे की कायदा योग्य आहे. इट वूड नेवर डू इफ वी वेअर ॲट लिबर्टी टू बॉक्स पीपल्स ears because we did not like their behavior or the tone of their voices or the scrawl on their faces. आता एक लक्षात अजून घेता येईल आपल्याला की समजा लोकांचं मला वर्तन आवडलं नाही किंवा त्यांच्या आवाजाची पट्टी जी असते, त्यांच्या बोलण्याची पद्धत जी आहे, आवाज वर चढवून किंवा त्यांच्या चेहऱ्यावरची समजा नाराज झालेला असेल मी बोलत असताना, ती जर मला आवडली नाही म्हणून त्यांना मारण्याचं स्वातंत्र्य मला मिळून चालणार नाही. आणि जर असं झालं तर आवर फिस्ट वूड नेवर बी आयडल अँड द गटर्स ऑफ द सिटी वूड रन विथ ब्लड ऑल डे.
असं जर छोट्या-छोट्या गोष्टींवरनं जर असं होत गेलं तर आपण आपल्या मुठी वळवायला कधीच थांबवायच्या नाहीत. आपले हात सतत उचलले जातील आणि शहरांतल्या गटारांमध्ये दिवसभर रक्ताचे पाट वाहतील. तर अशा छोट्या-छोट्या ज्या मॅनर्सच्या गोष्टी आहेत त्या फिजिकली असॉर्टेड इथपर्यंत नेणं गरजेचं नाही. आय मे बी as uncivil as I may please, and the law will protect me against violent retaliation. I may be haughty or bullish, and there is no penalty to pay except the penalty of being written down an ill-mannered fellow. मला जसं वाटेल तसं असभ्य पद्धतीनं वागेन किंवा हिंसक मार्गाने बदला घेण्यापासून कायदा माझं संरक्षण करेल, तर असं काही होणार नाही. The law does not compel me to say please or to attune my voice to other people's sensibilities any more than it says that I shall not wax my mustache or dye my hair or wear ringlets down my back. मग आता इथे लक्षात येईल की मी किती गर्विष्ठपणाने वागेन किंवा उद्धटपणाने वागवेन आणि मग असभ्य वर्तन करणारा किंवा उद्धट माणूस असा शिक्का बसवण्याव्यतिरिक्त अधिक दंड मला सोसावा लागणार नाही. लोक मला तेवढंच म्हणणार आहेत. समजा मी मिशा काढावे की नाही, माझे केस रंगवावे की नाहीत, पाठीवर केसांचे झुपके वाढावे की नाही, हे जसे कायदा मला सांगत नाही तसेच मला विनंती करायला, कृपया म्हणायला किंवा लोकांच्या भावना समजून घेण्याची जबरदस्ती कायदा करू शकत नाही किंवा करणार नाही. It does not recognize the laceration of our feelings as a case of compensation. There is no allowance for moral and intellectual damages in these matters. आता कायद्याच्या दृष्टीने जर विचार केला आपण तर आपल्या भावना दुखावल्या गेल्या तर त्यामधून आपल्या नुकसान भरपाईचा खटला आपण भरू शकत नाही. तर मग अशा प्रकरणांमध्ये नैतिक आणि बौद्धिक जी काही हानी होते आपली त्याची भरपाई आपल्याला मिळत नाही हे लक्षात घेणं गरजेचं आहे. This does not mean that the damages are negligible. मग याचा अर्थ असा नाही होत की नुकसान हे किरकोळ असतं. It is probable that the liftman was much more acutely hurt by what he regarded as a slur upon his social standing than he would have been if he had a kick on the shins for which he couldn't have got a legal redress. आता इथे आपल्या लक्षात येईल की लिफ्टमॅन जो आहे हा खूप दुखावला गेला असू शकतो, हे आपण नाकारू शकत नाही. कारण त्याच्या दृष्टीनं ती अशिष्ट अशी वर्तणूक होती की त्याच्या सामाजिक स्तराची केलेली अवहेलना म्हणता येईल आपल्याला. त्याला दुर्लक्षित किंवा त्याचा स्वाभिमान जो आहे तो दुखावला गेला असू शकतो. द पेन ऑफ अ किक ऑन द शिन्स सून पासेस अवे, बट द पेन ऑफ वूंड टू अवर सेल्फ रिस्पेक्ट और अवर व्हॅनिटी मे पॉयझन अ होल डे. आपल्याला कोणी एखाद्याने मारलं, पाय वगैरे मारला, लात मारलेली असेल तर शारीरिक इजा किंवा वेदना जी आहे ती काही दिवसांनी काही काळानंतर नाहीशी होते, पण आपल्या स्वाभिमानाला जेव्हा ठेच लागते तेव्हा मात्र ती कायमस्वरूपी मनामध्ये राहून जाते. आय कॅन इमॅजिन दॅट लिफ्टमॅन डिनायड द रिलीफ ऑफ थ्रोईंग द ऑथर ऑफ हिज वुंड आउट ऑफ द लिफ्ट, brooding over the insult by the hour and visiting his wife in the evening as the only way of restoring his equilibrium. आता आपल्याला कल्पना येऊ शकते की ज्या व्यक्तीनं अवहेलना केलेली आहे किंवा त्याच्या स्वाभिमानाला ठेच पोचवलेली आहे अशा व्यक्तीला त्यानं लिफ्टमधून बाहेर काढली, पण ती जी किंमत आहे किंवा लिफ्टमन पुढे काही तास जो आहे त्याला तो विचार करत बसला असेल आणि संध्याकाळी आपल्या पत्नीकडेच त्यांनी तो विषय काढून आपली मनस्थिती पूर्ववत करण्याचा किंवा मानसिक संतुलन जो आहे तो परत मिळवण्याचा एक मार्ग त्याच्याकडे असेल आणि तो आपल्या पत्नीकडे त्याने सगळं जे आहे ते बोलणं केलेलं असेल. फॉर देअर आर फ्यू थिंग्स मोर कॅचिंग दॅन बॅड टेम्पर अँड बॅड मॅनर्स. कारण वाईट जी मनस्थिती असते किंवा वाईट वर्तणूक जी असते या गोष्टींची लागण अगदी सहजपणे खूप लवकर आपल्याला होत असते. वेन सर अँथोनी ॲब्सुलेट बुलिड कॅप्टन ॲब्सुलेट, जेव्हा सर अँथोनी ॲब्सुलेट आहेत त्यांनी कॅप्टन ॲब्सुलेट यांना धमकावलं, द लॅटर वेंट आऊट अँड बुलिड हिज मॅन. त्याने काय केलं की कॅप्टनने बाहेर जाऊन त्यांचा जो माणूस आहे फॅग त्याला धमकावलं.
Whereupon Fag went out downstairs and kicked the page boy. आता तो जो राग आहे त्या फॅगनं काय केलेलं आहे, खाली गेला आणि तरुण नोकर जो होता त्याला लात मारली. Probably the man who said top to the liftman was really only getting back on his employer who had not said good morning to him because he himself had been henpecked at breakfast by his wife, to whom the cook had been insolent because the housemaid had answered her back. आता कशा गोष्टी घडत जातात. पहिलीच त्या ठिकाणी काय दिलेलं आहे, तर प्रोबॅबली कदाचित द मॅन हू सेड टॉप, ज्याने टॉप फक्त म्हटलेलं आहे, टू द लिफ्टमॅन वॉज रिअली ओनली गेटिंग बॅक ऑन हिज एम्प्लॉयर. आता जो फक्त व्यक्ती जो आहे त्यांनी त्याच्या मालकावरचा राग जो आहे तो त्याने व्यक्त केलेला असेल, कारण ज्याने त्याला फक्त गुड मॉर्निंग म्हटलं नव्हतं. आणि त्याला गुड मॉर्निंग त्याने काय म्हटलं नव्हतं, तर त्याच्या बायकोनं त्याला ब्रेकफास्टच्या वेळेस खूप सतावलं होतं, त्रास दिला होता. आता ती का त्रासलेली होती, कारण तिची जी स्वयंपाकीण होती ती तिच्याशी उद्धटपणे वागली होती. आता ती उद्धटपणे वागण्याचं उत्तर काय होतं, तर मोलकरणीनं त्या ठिकाणी तिला उलटसुलट उत्तर दिलं होतं. म्हणजे एकाचा राग दुसऱ्यावर, दुसऱ्याचा तिसऱ्यावर, अशा पद्धतीनं ती सीडी जी असते ती चढत चाललेली असते. वी इन्फेक्ट द वर्ल्ड विथ अवर इल ह्युमर्स. बॅड मॅनर्स प्रोबॅबली डू मोर टू पॉयझन द स्ट्रीम ऑफ द जनरल लाईफ दॅन ऑल द क्राईम्स इन द कॅलेंडर. आता सर्वसाधारण जर आपण विचार केला तर आपण आपल्या गैरवर्तनाने सगळ्या जगातील वातावरण दूषित करतो आणि फार तर दैनंदिन जीवन प्रवाह जो असतो आपला हा गढूळ करण्यामध्ये, कोर्टाच्या खटल्यांमध्ये जसं गुन्हेगारांची किंवा गुन्ह्यांची यादी असते त्याच्याही पेक्षा आपल्या या गैरवर्तनांचा वाटा फार मोठा असावा किंवा तो असू शकतो. फॉर वन वाईफ हू गेट्स अ ब्लॅक आय फ्रॉम अँड अदरवाईज गुड नेचर हजबंड देअर आर 100 हू लिव्ह अ लाईफ ऑफ मार्टिडूम अंडर द शॅडो ऑफ द मरोस टेम्पर. आता एक लक्षात येईल बघा आपल्या, की एखाद्या सुसंस्कृत असणारा आपला नवरा आहे त्याच्याकडून एखाद्या स्त्रीला शारीरिक हिंसा होत असते तेव्हा ती सहन करत असते. त्याच वेळेस इतर शेकडो स्त्रिया ज्या असतात ह्या संतापी स्वभावाच्या छायेखाली अगदी मारहाणी जी आहे ते सहन करत करत ते जगत असतात. बट ऑल द सेम द लॉ कॅनॉट बिकम द गार्डियन ऑफ अवर प्रायव्हेट मॅनर्स. तरी देखील कायदा आपल्या खाजगी आयुष्यातील शिष्टाचाराचा किंवा आपल्या सभ्यतेचा संरक्षण होऊ शकत नाही. नो डेक्लॉग could cover the vast area of offenses and no court could administer a law which govern our social civilities, our speech, the tilt of our eyebrows and all our moods and manners. कोणत्याही धर्मग्रंथात अशा अनेक अपराधांचा अंतर्भाव होऊ शकत नाही किंवा कोणतेही न्यायालय आपल्याला आपली सामाजिक संस्कृती असेल किंवा आपली भाषा असेल, आपले दुर्वर्तन असेल, आपली मनस्थिती असेल किंवा शिष्टाचारावर नियंत्रण ठेवेल असा कायदा अंमलात आणू शकत नाही. म्हणजे कोणी कसं वागायचं हे कायदा सांगणार नाही आणि कोणी कसंही वागलं, अशिष्ट वागलेलं असेल तर त्याच्यावर कायदा काहीच करू शकत नाही. बट दो वी आर बाउंड टू एंडोर्स द वर्डिक्ट अगेन्स्ट द लिपमॅन, द मोस्ट पीपल विल हॅव अ सर्टन सिम्पथी विथ हिम. आता लिपमन विरुद्ध जो निर्णय दिलेला आहे त्याचं समर्थन आपण करू, पण बऱ्याच लोकांना त्याच्याबद्दल सहानुभूती वाटत असते. म्हणजे आपण विचार काय केला आहे की लिपमननं असं करायला नको पाहिजे होतं, पण काही जण त्याच्या बाजूने देखील विचार करू शकतात. व्हाईल इट इज ट्रू दॅट देर इज नो लॉ that compels us to say please, there is a social practice much older and much more sacred than any law which enjoins us to be civil. आता हे खरं आहे. काय खरं आहे, तर आपल्याला विनंती करायला कोणताही कायदा जो आहे तो अस्तित्वात सध्या नाही, पण आपण सभ्यतेनं वागलं पाहिजे असे किंवा सभ्यता जी आहे ती पाळली पाहिजे अशी शिकवण देणारा किंवा कायद्याहून अधिक जुना
अधिक पवित्र असा सामाजिक संकेत मात्र अस्तित्वात आहे. आपण संस्कृती त्याला म्हणू शकतो, की आपण संस्कृती आपली जपली पाहिजे, एकमेकांचा आदर केला गेला पाहिजे. And the first requirement of civility is that we should acknowledge a service. Please and thank you are the small change with which we pay our ways as social beings. आणि त्याच सभ्यतेची म्हणजेच आपल्या संस्कृतीची पहिली आवश्यक कृती कुठली आहे, ती म्हणजे मिळालेल्या सेवेची पोच देणं. समजा समाजामध्ये आपण एक सुसंस्कृत घटक असू, तर आपण कृपया किंवा धन्यवाद या शब्दांच्या द्वारे समाजाचं जे देणं असतं आपल्याला ते आपण सुक्त करू शकतो. कोणी मदत केली तर आपण त्यांना थँक्यू म्हणू शकतो. कोणाकडून मदत हवी असेल तर आपण त्यांना कृपया, प्लीज याचा वापर आपण करू शकतो. दे आर द लिटिल courtesies by which we keep the machine of life oiled and running sweetly. आता हे छोटे छोटे शब्द आहेत, पण या छोट्याशा सौजन्यांच्या शब्दाने मात्र काय करू शकतो आपण, कायमस्वरूपी आपला जो जीवनरूपी रथ आहे तो सुरळीतपणे व्यवस्थित पद्धतीने आपण पुढे घेऊन जाऊ शकतो. दे put our intercourse upon the basis of a friendly cooperation and easy give and take instead of on the basis of superiors डिक्टेटिंग टू इन्फेरियर्स. आता यातून काय होणार आहे, आता यामुळे वरिष्ठ लोक जे असतात त्यांनी कनिष्ठांना हुकूम दिल्याप्रमाणे संवाद न घडता मैत्रीपूर्व सहकार्याच्या भूमिकेतून एक सुलभ असा व्यवहार संवाद आपण करू शकतो. त्यांनी ओरडून सांगण्यापेक्षा ते करू शकतोस असं जर म्हटलं तर समोरचा जो वरिष्ठ जो आहे तो जर असं म्हटलं तर समोर व्यक्ती असणारी जी आहे ती छान पद्धतीने ऐकू शकते आणि एक रिस्पेक्टफुल इथं काम पूर्ण होऊ शकतं. इट इज अ व्हेरी वल्गर माइंड दॅट वुड विश टू कमांड वेअर ही कॅन हॅव द सर्विस फॉर आस्किंग अँड हॅव इट विथ विलिंगनेस अँड गुड फिलिंग इन्स्टेड ऑफ रिसेंटमेंट. आता समजा एखाद्याला आपण एखादी गोष्ट सांगितल्यानंतर ती जी सेवा आहे तिची जर आपण मागणी केली तर ती रागाने करण्यापेक्षा स्वतःहून चांगल्या भावनेतून जर तो समोरचा व्यक्ती करणार असेल तर उगाच समोरच्या व्यक्तीनं विकृत मनोवृत्ती धरून जबरदस्तीनं रागावून तो मिळवण्याचा प्रयत्न करायला नको. म्हणजे मी जर सांगितलं की तुम्ही प्लीज माझ्यासाठी हे करू शकता का, तर तो समोरचा व्यक्ती आपला आदर राखून ते करणार आहे. पण माझी मानसिकता जी आहे ती मात्र जर विकृत असेल तर मी ते जबरदस्तीनं ओरडून भांडून रागावून त्याला त्या सेवेची मागणी करू शकतो. आय शुड लाईक टू फीचर इन दिस कनेक्शन माय फ्रेंड द पोलाईट कंडक्टर. तर या संदर्भात माझा एक मित्र आहे, सौजन्यशील कंडक्टर म्हटलेलं आहे, त्याच्याविषयी मला सांगायला आवडेल. बाय दिस डिस्क्रिमिनेटिंग टायटल आय डू नॉट इंटेंड टू सजेस्ट अ रिब्यूक टू कंडक्टर्स जनरली. आता हा जो शीर्षक आहे द पोलाईट कंडक्टर, तर याविषयी मला असं नाही म्हणायचं आहे की तो एकच कंडक्टर खूप छान काम करतो आणि बाकी करत नाही असं अजिबात मला म्हणणं नाही. ऑन द कॉन्ट्ररी आय एम डिस्पोज टू थिंक दॅट देर आर फ्यू क्लासेस ऑफ मेन who come through the ordeal of a very trying calling better than the bus conductor do. तर मला याच्याही विरुद्ध असं सांगायचं आहे की एक गट आहे लोकांचा, असा अनेक गट आहेत की जे अनेक आपल्या कष्टदायी अनुभवांमधून बस कंडक्टरपेक्षा चांगल्या पद्धतीनं अगदी मेहनत करून ते काम करत असतात. हिअर अँड देअर यू विल मीट an unpleasant specimen who regards the passengers as his natural enemies, as creatures whose chief purpose on the bus is to cheat him, and who can only be kept reasonably honest by the loud voice and aggressive manner. आता इथे काय सांगितलेलं आहे की हेर अँड देअर अगदी सगळीकडे आपण ते भेटत असतो. कोणाला? अनप्लेझंट स्पेसिमेन. असे काही बस कंडक्टर असतात किंवा अशा काही व्यक्ती असतात की ज्यांना बसमध्ये चढणार जे प्रवासी असतो यांचा मुख्य हेतू काय असतो तर फसवणे, फक्त कंडक्टरला फसवणे असं त्यांना वाटत असतं. आणि ज्यांना फक्त चढ्या आवाजात किंवा अगदी दमदाटी करूनच प्रामाणिकपणे वागण्यास भाग पडले जाऊ शकते असं त्यांना वाटतं. बाय दिस टाईप इज रेअर दॅन इट यूज टू बी. अर्थात हा जो प्रकार होता तो पूर्वी होता, पण आता मात्र तो फार दुर्मिळ असं आपल्याला दिसून येतं. I fancy the public owes much to the Underground Railway Company, which also runs the buses, for insisting on a certain standard of civility in its servants and taking care that standard is observed. मला असं वाटतं की आपल्याला एक कल्पना करायला आपल्याला आवडेल की लोकांनी काहीतरी आग्रह धरला आहे. कशासाठी? तर अंडरग्राऊंड रेल्वे कंपनी जी आहे
की ज्या बसेस देखील चालवतात, तर त्यांना एक त्यांच्या कामगारांना किंवा काम करणारे जे कर्मचारी वर्ग जो आहे, या कर्मचारी वर्गाला विशिष्ट प्रकारचा एक दर्जा किंवा सभ्यता, सौजन्याची वागणूक त्यांच्यासोबत केली जावी, असा एक सर्वसामान्य जनतेचा आग्रह या ठिकाणी आहे आणि तो दर्जा राखला जाईल याची काळजी देखील घेतली जात आहे. तर अशा स्वरूपातली जी कल्पना आहे ती नक्कीच मला करायला आवडेल. इन डुईंग दिस इट नॉट ओनली मेक्स थिंग्स प्लेझंट फॉर अ ट्रॅव्हलिंग पब्लिक बट परफॉर्म्स अँड इम्पॉर्टंट सोशल सर्व्हिस. आणि जर असं झालंच तर प्रवाशांचा प्रवास तर सुखद होईलच, पण त्याच्याबरोबरच एक मोलाची सामाजिक सेवाही घडेल. सौजन्याचा प्रकार जो आहे, एकमेकांशी कसं वागायचं हे देखील समाजामध्ये वाढत जाईल. इट इज नॉट देअरफॉर विथ एनी फिलिंग ऑफ अनफ्रेंडलीनेस टू कंडक्टर्स ॲज अ क्लास दॅट आय पे द ट्रिब्यूट टू अ पर्टिक्युलर मेंबर ऑफ दॅट क्लास. आता म्हणूनच इतर सर्व कंडक्टर वर्ग जो आहे यांच्याविषयी कोणत्याही प्रकारची अपमानात्मक किंवा एक अपकारक भावना न बाळगता मी त्या वर्गाच्या एका विशिष्ट सदस्याला, त्या व्यक्तीला मला त्याला सलाम करायची इच्छा आहे. आय फर्स्ट बिकेम कॉन्शियस ऑफ हिज एक्झिस्टन्स वन डे वेन आय जम्प्ड ऑन टू अ बस अँड फाउंड दॅट आय हॅड लेफ्ट होम विदाऊट एनी मनी इन माय पॉकेट. आता एके दिवशी काय घडलेलं आहे तर मी बसमध्ये उडी मारून चढलेलो आहे. खिशात पैसे माझ्या नव्हते आणि आपण घराबाहेर पडलोत हे माझ्या लक्षात कधी आलं की माझ्याकडे पैसे नाही आहेत, जेव्हा मी त्या बसमध्ये चढलेलो आहे. एव्हरीवन हॅज हॅड द एक्सपिरियन्स अँड नोज द फिलिंग, द मिक्स्ड फिलिंग्स विच द डिस्कव्हरी राउजेस. आणि असं प्रत्येकाच्या बाबतीत असं घडतं, पण हे घडल्यानंतर काय भावना आपल्या मनामध्ये निर्माण होतात हे आपल्या प्रत्येकालाच समजतं. आणि त्याच वेळीच मला त्या व्यक्तीच्या अस्तित्वाची सगळ्यात प्रथम जाणीव झालेली आहे. यू आर अनॉयड बिकॉज यू लुक लाईक अ फूल ॲट द बेस्ट अँड लाईक अ नेव ॲट द वर्स्ट. आता एक म्हणजे तुम्ही मूर्ख आहात किंवा त्याहून वाईट म्हणजे तुम्ही लबाड आहात, असा समोरच्या व्यक्तीचा होऊ शकतो. की तुम्ही बसमध्ये आलेला आहात आणि मग तुमचं कारण काय आहे की मी पॉकेट विसरलेलं, माझ्याकडे एकही पैसा नाही. यू वुड नॉट बी एट ऑल सरप्राइज इफ द कंडक्टर आयड यू कोल्डली ॲज मच ॲज यू से येस आय नो दॅट द स्टेल ओल्ड ट्रिक नाऊ देन ऑफ यू गेट. आणि मग कंडक्टर आपल्याला सांगतो की हो, मला ही जुनी युक्ती अगदी चांगली ठाऊक आहे, आता तुम्ही खाली उतरा. असं म्हणत तुमच्याकडे थंडपणे बघत तो कंडक्टर जर तुम्हाला म्हणाला तर त्यात आश्चर्य वाटून घेण्यासारखं काही नाही. अँड इफ द कंडक्टर इज गुड फेलो अँड लेट्स यू डाऊन इझिली, यू आर फेस्ड विथ अ नेसेसिटी ऑफ गोईंग बॅक अँड द इनकन्व्हिनियन्स परहॅप्स ऑफ मिसिंग युअर ट्रेन ऑर युअर एंगेजमेंट. आता समजा त्यातही तो कंडक्टर चांगला असेल तर तुम्हाला सहजपणे तो उतरून देईल, तरी तुम्हाला परत जावं लागेल, तुमची गैरसोय होणार आहे आणि कदाचित तुमची ट्रेन किंवा ठरलेली एखादी भेट जी असते ती देखील काय होणार आहे, चुकणार आहे. हॅव्हिंग सर्च माय पॉकेट्स इन वेन फॉर स्ट्रे कॉपर्स अँड हॅव्हिंग फाउंड आय वॉज अटरली पेनीलेस, आय टोल्ड द कंडक्टर विथ अन ऑनेस्ट फेस ॲज आय कुड अज्युम दॅट आय कुडंट पे अप द फेअर अँड मस्ट गो बॅक फॉर मनी. आता मी काय केलेलं आहे की खिशात कुठे माझ्याकडे काही चिल्लर किंवा नाणी सापडतात का, सुट्टे पैसे सापडतात का, यासाठी मी माझे सगळे खिसे जे आहेत ते तपासून घेतले. आता माझ्या लक्षात आलं की माझ्याकडे काहीही पैसे नाहीत आणि मग मी कंडक्टरला शक्य होईल तितक्या प्रामाणिक चेहऱ्यानं एक केविळवाणा चेहरा केला की मी प्रामाणिक आहे, मी खोटारडा नाही, आणि हे सांगण्याचा प्रयत्न केला की माझ्याकडे आता खरंच पैसे नाहीत, मला परत जावं लागेल. ओ यू निडंट गेट ऑफ, दॅट्स ऑल राईट सेड ही. त्याने सांगितलं की राहू द्यात, तुम्ही उतरू नका, परत जाण्याची तुम्हाला गरज नाही, काही हरकत नाही, राहू देत, पैसे नसतील तर राहू देत. ऑल राईट आय सेड आय, बट आय हॅवंट अ कॉपर ऑन मी. ओ आय विल बुक यू थ्रू, ही रिप्लाइड. Where do you want to go? And he handled his bundle of tickets with the air of a man who was prepared to give me ticket for anywhere from the bank to Hong Kong.
आता माझ्याकडे एकही पैसा नाही आहे. मी म्हटलं ठीक आहे, पण माझ्याकडे एकही पैसा नाही आहे. मग त्याने सांगितलं की ठीक आहे, मी तुमचं तिकीट काढतो, असं उत्तर त्याने दिलं. तुम्हाला कुठे जायचं आहे असा प्रश्न विचारल्यानंतर त्याने अगदी तो तिकिटांचा जो बंडल असतो तो छानपैकी हाताने घेतला आणि बँक ते हाँगकाँगपर्यंत कुठलेही तिकीट देण्यास तयार झाला होता. म्हणजे एवढा छान पद्धतीने हा व्यक्ती बस कंडक्टर वागू शकतो, ही कल्पनाच मुळात लेखकाला पटत नव्हती की असं देखील कंडक्टर असू शकतो. आय सेड इट वॉज व्हेरी काइंड ऑफ हिम अँड टोल्ड हिम वेअर आय वॉन्टेड टू गो अँड ॲज ही गेव मी द तिकीट आय सेड बट वेअर शॅल आय सेंड द फेअर. आता मी त्यांना सांगितलं की मला कुठे जायचं आहे आणि मी सांगितल्यानंतर त्याने मला तिकीट देखील दिलेलं आहे. आणि मग मी पुन्हा विचारलं की मी आता हे जे भाडं आहे, पैसे जे आहेत, हे मी कुठे तुम्हाला पाठवू, कुठल्या पत्त्यावर पाठवू. ओ यू विल सी मी समडे ऑल राईट ही सेड चेअरफुली. आणि मग त्यांनी अगदी आनंदानेच म्हटलं की तुम्ही मला हसतच म्हटलेलं आहे की पुन्हा कधीतरी आपली गाठ पडेलच, आपण भेटूच. ही टर्न टू गो. आणि मग तो मागे जाण्यासाठी वळलेला आहे. अँड देन लकीली माय फिंगर स्टील वंडरिंग इन द कॉर्नर ऑफ माय पॉकेट्स लायटन्ड ऑन शिलिंग अँड द अकाउंट वॉज स्क्वेअर्ड. आता मात्र तरी देखील असं म्हटल्यानंतर देखील मी माझे आपले खिसे जे आहेत हे खिसे मात्र मी शोधत बसलो आणि त्यात मला एक शिलिंग जे आहे म्हणजे एक नाणं जे आहे ते सापडलं आणि मी हिशोब चुकता केला, त्याला पैसे मी दिलेले आहेत. बट दॅट फॅक्ट डिड नॉट लेसन द ग्लो ऑफ प्लेजर विच सो गुड नेचर अँड ॲक्शन हॅड गिव्हन मी. पण मी जरी त्यांना हिशोब पूर्ण केला असेल तरी त्यांच्या त्या वागणुकीमुळे किंवा त्यांनी मला जे वागवलं होतं त्यांच्या त्या चांगल्या कृत्यामुळे माझ्या मनावर जी प्रसन्नता किंवा त्यांच्याविषयी जो आदर आला होता तो थोडासाही कमी झाला नाही. अ फ्यू डेज आफ्टर माय मोस्ट सेन्सिटिव्ह टो वॉज ट्रम्पल्ड ऑन रॅदर हेवीली ॲज आय सॅट रीडिंग ऑन द टॉप ऑफ द बस. आता काही दिवसांनी बसच्या वरच्या मजल्यावर जेव्हा मी वाचत बसलो होतो तेव्हा माझा जो अगोदरच दुखत होता अंगठा तो पुन्हा एकदा तुडवला गेलेला आहे. आय लुक्ड अप विथ सम अँगर अँड मोर ॲगनी अँड सॉ माय फ्रेंड ऑफ द चेअरफुल काउंटन्स. आता मला थोडासा रागच आला. माझ्या त्या दुखत असणाऱ्या त्या अंगठ्यावरच कोणीतरी मोठ्याने जोरात पाय दिला आणि मला राग आला, मला वेदना झाल्यामुळे मी काय केलं आहे वर रागानेच बघितलं. पण माझा तो मित्र कुठला तर कंडक्टर, चांगला स्वभावाचा जो कंडक्टर आहे, तर सौजन्यशील कंडक्टर त्याला म्हटलेला आहे, तर तो कंडक्टर त्याचा हसणारी जी चेहरा आहे तो हसणारा चेहरा मी बघितलं. सॉरी सर ही सेड. आणि त्यांनी मला सॉरी म्हटलं. आय नो दीज आर हेवी बूट्स, गॉट देम बिकॉज माय ओन फीट गेट ट्रॉड ऑन सो मच अँड नाव आय एम ट्रेडिंग ऑन द अदर पीपल्स. होप आय डिडंट हर्ट यू सर. आणि मग त्यांनी सांगितलं हसतच त्यांनी म्हटलं की सॉरी सर, हे बूट कसे आहेत, मला जड आहेत, मला माहिती आहेत. ते घ्यायचं कारण का आहे, कारण माझे देखील पाय असे अनेकदा तुडवले जातात, पण मी आता स्वतःच काय करतो, इतर लोकांच्या पायावर पाय देत आहे. सर मला असं वाटतं की तुम्हाला इजा झाली नसेल, असं तो हसतच म्हटलेला आहे. ही हॅड हर्ट मी बट ही वॉज सो नाईस अबाउट इट अँड आय अश्युअर्ड हिम ही हॅडंट. मला पाय दुखतच होता, मला वेदना झालीच होती, पण तो इतक्या आपुलकीने माझ्याशी बोलत होता की मला असं वाटलं की मी त्याला सांगितलं की मला काही झालेलं नाही. आफ्टर दिस आय बिगॅन टू ऑब्झर्व हिम व्हेनेवर आय बोर्डेड हिज बस अँड फाउंड अ क्युरियस प्लेजर इन द कॉन्स्टंट गुड नेचर ऑफ हिज बिअरिंग. आता मी ज्या वेळेस त्याच्या बसमध्ये चढत होतो तेव्हा त्याचं मी निरीक्षण करत होतो. एक उत्सुकता माझ्या मनामध्ये होती की तो आज काय करतोय, तो कशा पद्धतीने वागणार आहे. एक आनंद मला वाटू लागला होता त्याच्या वागणुकीचा. ही सीम टू हॅव अँड इनएक्झॉस्टिबल फंड ऑफ पेशन्स अँड अ गिफ्ट फॉर मेकिंग हिज पॅसेंजर्स कम्फर्टेबल. आता हा जो व्यक्ती आहे याच्याकडे फार संयम त्या ठिकाणी होता आणि आपल्या प्रवासी जे आहेत त्यांना आरामदायी प्रवास व्हायला पाहिजे असं त्याला वाटत होतं. I noticed that if it was raining, he would run up the stairs to give someone the tip that there was a room inside.
जर पाऊस पडत असेल आणि वरच्या टॉपवर जर कोणी पॅसेंजर्स असतील तर त्यांना तो वर पायऱ्या चढून जाऊन सांगतो की खाली जागा रिकामी झालेली आहे, तुम्ही खाली येऊन बसू शकता. विथ ओल्ड पीपल ही वॉज द ॲज कन्सिडरेट ॲज अ सन. जे वृद्ध व्यक्ती असतात त्यांच्यासोबत तो आपल्या एखाद्या मुलांप्रमाणे अँड विथ चिल्ड्रन सॉलिसिट्स ॲज फादर. एखाद्या वडिलांचा मुलगा जेवढा काळजी करू शकतो अशा पद्धतीनं तो वृद्ध व्यक्तींशी वागत असे. ही हॅड इव्हिडेंटली अ पेक्युलॅरिटी वॉर्म प्लेस इन हिज हार्ट फॉर यंग पीपल. त्याच्या मनामध्ये इतर जे लोक आहेत त्यांच्याविषयी आपला जिव्हाळा होता. अँड ऑलवेज इंडल्ज इन सम मेरी जस्ट विथ देम. आणि मग त्यांच्याशी तो नेहमी काय करणार, थट्टा मस्करी करणार. इफ ही हॅड अ ब्लाइंड मॅन ऑन बोर्ड इट वॉज नॉट इनफ टू सेट हिम डाऊन सेफली ऑन द पावमेंट. आता समजा त्यांच्या बसमध्ये कोणी अंध व्यक्ती जर चढलेला असेल तर त्याला रस्त्यावर सुरक्षितपणे खाली उतरून तो थांबत नसे. ही वूड कॉल टू बिल. तो लगेच त्या ठिकाणी बिल जो त्याचा ड्रायव्हर आहे त्याला सांगणार इन फ्रंट टू वेट व्हाईल इट टू किम अक्रॉस द रोड और राउंड द कॉर्नर और अदरवाईज सेफली ऑन हिज वे. मग तो काय करणार, तो बिलला सांगणार आणि तिथे थांबायला सांगायचा, गाडी थांबवायला सांगायचा. तो त्या रस्त्यापर्यंत किंवा कोपऱ्यापर्यंत सुखरूप जो मार्ग आहे तिथपर्यंत त्या अंध व्यक्तीला सोडणार आणि मगच त्या ठिकाणी येणार. म्हणजे बसमध्ये तर घेणारच, प्लस त्याला ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणी त्याच्या रस्त्यापर्यंत तो सोडून जाणार. इन शॉर्ट अँड फाउंड दॅट ही irradiated such an atmosphere of good temper and kindliness that a journey with him was a lesson in natural courtesy and good manners. जर असं बघितलं तर थोडक्यात सांगता येईल की तो बसमध्ये असताना त्याचा जो सुस्वभाव होता किंवा जिव्हाळ्याचं जो वातावरण आहे तो असं निर्माण करायचा आणि त्या सौजन्यशील कंडक्टरसोबतचा जो प्रवास आहे हा स्वाभाविकच कसा असू शकतो, मग सौजन्यपूर्ण किंवा चांगलं कसं वागायचं याच्याविषयी धडा देणारा होता हे मला जाणवत होतं. व्हॉट स्टक मी पर्टिक्युलरली वॉज द इज विथ विच ही गॉट थ्रू हिज वर्क. मला सर्वात जास्त गोष्ट जी आहेत त्या बस कंडक्टरमधली ती कुठली आवडली तर तो अगदी सहजपणे त्याचं काम करत होता. इफ बॅड मॅनर्स आर इन्फेक्शियस सो ऑल्सो आर गुड मॅनर्स. जर गैरवर्तणूक किंवा अशिष्ट वर्तन हे जसं संसर्गजन्य असतं, एकाला लागलं की दुसऱ्याला जातं, त्या पद्धतीनं सत्वर्तन जे असतं, चांगलं वर्तन जे असतं ते देखील असतं. इफ वी एन्काउंटर इनसिव्हिलिटी मोस्ट ऑफ अस आर ॲप्ट टू बिकम अनसिव्हिल बट इट इज अनयुजली अनखुद पर्सन हू कॅन डिसॲग्रेएबल विथ सनी पीपल. आपण जर असा सहज विचार केला किंवा आपल्याला असभ्यतेचा अनुभव जर आला तर आपल्यातील बहुतेक लोक काय करतात, स्वतःही असभ्यपणे वागू लागतात. पण अशा प्रसन्न लोकांच्या सहवासाचा जर जेव्हा आपल्यावर स्वतःवरती परिणाम होऊन देत नाही, अशी देखील काही संस्कारहीन व्यक्ती ही अपवादानं आपल्याला मिळू शकते. म्हणजे जर चांगलं वागलो तर समोरचा व्यक्तीही चांगले वागणारच असेल, परंतु कदाचित एखादी व्यक्ती ही जर संस्कारहीन असेल, त्याला त्या पद्धतीनं वागायचंच नसेल, तर एखाद दुसरी व्यक्ती आपल्याला सापडू शकते. इट इज विथ मॅनर्स आज विथ द वेदर. ज्या पद्धतीनं हवामानाचं असतं शिष्टाचाराचं देखील तसंच आहे. नथिंग क्लिअर्स अप माय स्पिरिट्स लाईक अ फाईन डे सेड किड्स. किड्स जे आहेत हे म्हणतात की एखादा छान दिवस माझ्या मनातील भावनांना देखील उल्हासित करतो. अँड अ cheerful person descends on even the gloomiest of us with something of the benediction of fine day. त्याच पद्धतीनं एखादी आनंदी व्यक्ती जर असेल तर ती देखील एखाद्या उदास असणाऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये चांगल्या दिवसासारखी प्रसन्नता निर्माण करू शकते. अँड सो इट वॉज ऑलवेज फाईन वेदर ऑन द पोलाइट कंडक्टर्स बस अँड हिज ओन सिव्हिलिटी, हिज कन्सिलेटरी ॲड्रेस अँड गुड ह्युमर्ड बेअरिंग इन्फेक्टेड हिज पॅसेंजर्स. आता तसं जर बघितलं तर तो सुसंस्कृत असणारा जो कंडक्टर आहे मग त्याच्या बसमध्ये नेहमीच प्रसन्न वातावरण असे आणि मग
त्याची जी सभ्यता असेल, चांगली वागण्याची पद्धत असेल किंवा इतरांशी कसं वागायचं, त्याचं वर्तन जे चांगलं असेल, त्याची इतरांशी बोलण्याची पद्धत किंवा खिलाडू वृत्ती जी आहे त्यांच्या प्रवासामध्ये पण पसरत असे. इन लाइटनिंग their spirits, he lightened his own task. His gaiety was not a wasteful luxury but a sound investment. आता त्यांची मनं हलकी करत असताना हा कंडक्टर आपलंही काम हलकं करत असते आणि त्याची प्रसन्नता असेल किंवा उत्साह जो होता हा व्यर्थ नव्हता, तर तो उत्साह काय होता, एक मोलाची गुंतवणूक होती. आय हॅव मिस्ड हिम फ्रॉम माय बस रूट ऑफ लेट बट आय होप दॅट ओनली मीन्स ही हॅज कॅरीड हिज सनशाईन ऑन टू अनादर रोड. आजकाल माझ्या बसच्या मार्गावर त्याची भेट होत नाही, पण मला असं वाटतं की तो जो आनंद आहे किंवा प्रसन्नता आहे, तो प्रसन्नतेचा प्रकाश तो दुसऱ्या मार्गावर देखील नक्कीच पसरवत असेल. इट कॅनॉट बी टू वाईडली डिफ्युज्ड इन अ रॅडर ड्राफ्ट वर्ड. आणि मला माहिती आहे की हे आपलं निरस्वर किंवा कंटाळवाणं असणारं जग जे आहे, या जगामध्ये आनंदाचा प्रकाश पसरवणं इतकंसं सोपं नाही. अँड आय मेक नो अपोलोजाईज फॉर रायटिंग द पॅनेजरिक ऑन अँड अननोन बस कंडक्टर. आणि मला या अननोन, माहिती नसणाऱ्या, अज्ञात अशा या बस कंडक्टरविषयी मी जे स्तुतीपर भाषण लिहिलं आहे त्याचं मला कधीही खेद किंवा दिलगिरी वाटणार नाही किंवा मी व्यक्त करणार नाही. इफ वर्ड्सवर्थ कुड गॅदर लेसन्स ऑफ विजडम फ्रॉम द पुअर लीच गॅदरर ऑन द लोनली मूर, आय सी नो रिझन व्हाय लेझर people should not take the lesson in the conduct from one who shows how a very modest calling may be dignified by good temper and kindly feeling. वर्ड्सवर्थ जे आहे त्यांनी एका गरीब जे जळवं असतात ते गोळा करणाऱ्या एखाद्या कुठल्या तरी ओसाड प्रदेशामध्ये असणारा हा जो व्यक्ती आहे त्याच्याकडून शहाणपणाचे ते धडे घेतलेले आहेत. मग आपला तर कंडक्टर सुस्वभावी आहे, दयाळू आहे आणि त्याच भावनेतून त्यांनी सर्वसामान्य लोकांची देखील सेवा करतो आहे, हे किती सन्मानकारी असू शकतं हे दाखवून देणाऱ्या त्या लोकांनी त्यांच्याकडून जर कसं वागायचं हे जर धडे घेतले तर काहीही हरकत नाही असं मला वाटतं. इट इज अ मॅटर ऑफ जनरल ॲग्रीमेंट दॅट द वॉर हॅज हॅड अ चिलिंग इफेक्ट अपॉन दोज लिटिल एव्हरीडे सिव्हिलिटीज ऑफ बिहेवियर दॅट स्वीटन द जनरल इयर. आता दैनंदिन जीवनामध्ये नेहमी छोटे छोटे जे शिष्टाचाराचे शब्द असतात किंवा संस्कृती जे असतात, तर ह्या युद्धामुळे त्या संस्कृतींवर म्हणा किंवा ते जे काही शिष्टाचार आहेत तर त्यांच्यावर दुष्परिणाम झालेले आहेत, हे सर्वांना मान्य आहेत. वी मस्ट गेट दोज सिव्हिलिटीज बॅक इफ वी आर टू मेक लाईफ काइंडली अँड टॉलरेबल फॉर इच अदर. मग आपल्याला जर सुसह्य असं जीवन जगायचं असेल, एकमेकांच्या सोबत आनंदी जीवन जगायचं असेल, तर परस्परांच्या चांगल्या जीवनासाठी आपल्याला ते शिष्टाचार, त्या संस्कृती परत आणल्या पाहिजेत. वी कॅनॉट गेट देम बॅक बाय इन्व्होकिंग द लॉ. कायदा जो आहे त्या कायद्याचा धाक दाखवून आपण ते परत आणू शकत नाही. द पोलिसमॅन इज नेसेसरी सिम्बॉल अँड द लॉ इज नेसेसरी इन्स्टिट्यूशन फॉर द सोसायटी दॅट इज स्टील सम व्हॉट लोअर दॅन द अँगल्स. पोलीस जे आहेत तर समाजासाठी पोलीस हा एक गरजेचा घटक आहे आणि कायदा ही आवश्यक असणारी संस्था आहे. बट द लॉ कॅन ओनली प्रोटेक्ट अस अगेन्स्ट मटेरियल अटॅक. शारीरिक जे हल्ले आहेत यांच्यापासून आपल्याला कायदा वाचवू शकतोय. नॉर विल द लिफ्टमॅन्स वे ऑफ मीटिंग द मॉरल ॲम्फ्रंट बाय फिजिकल व्हायलन्स हेल्प अस टू रिस्टोर द सिव्हिलिटीज. पण लिफ्टमॅननं जसं नैतिक अपमानाला उत्तर देण्यासाठी जी पद्धत वापरली होती शारीरिक हिंसाचाराची, ती पद्धत आपल्याला शिष्टाचार परत आणण्यासाठी मदत करणारी नसेल. आय सजेस्ट हिम, मी त्याला सल्ला देऊ इच्छितो की दॅट ही वूड हॅव हॅड अ मोर सटल अँड इफेक्टिव्ह रिव्हेंज इफ ही हॅड ट्रीटेड द जंटलमॅन हू वॉज नॉट से प्लीज विथ इलॅबोरेट पोलाइटनेस. त्या सद्गृहस्थाने कृपया हा शब्द नाही म्हटला होता,
तर त्याच्याशी लिफ्टमन अतिशय विनयशील पद्धतीने जर वागला असता तर कदाचित तो अधिक मार्मिक किंवा परिणामकारक असा बदला घेऊ शकला असता. ही वूड हॅव हॅड द विक्ट्री नॉट ओनली ओव्हर द बोर बट ओव्हर हिमसेल्फ अँड दॅट इज द विक्ट्री दॅट काउंट्स. मग तो जो बदला होता किंवा त्यामुळे काय झालं असतं तर त्या उद्धट व्यक्तीवरच नाही तर स्वतःवर पण त्याने विजय मिळवला असता आणि तो खरा विजय ठरला असता. द पोलाइट मॅन may lose the material advantage but he always had the spiritual victory. जो सभ्य माणूस असतो तो कदाचित एखादा भौतिक जो फायदा असतो तो गमावेल, परंतु आध्यात्मिक किंवा नैतिक विजय नेहमी त्याचाच होत असतो. आय कमेंट टू द लिफ्टमॅन अ स्टोरी ऑफ चेस्टरफील्ड. लिफ्टमनला चेस्टरफील्ड यांची एक गोष्ट किस्सा सांगावासा वाटतो. दिस टाइम इन लंडन the London streets were without the pavements of today. आता सारखे रस्ते जे आहेत तर लंडनच्या रस्त्यांवर बांधीव असे फुटपाथ नव्हते. and the man who took the wall had the driest footing. आणि मग जो व्यक्ती भिंतीच्या बाजूने चालेल त्याला कोरडी अशी पायवाट मिळत असे. I never give the wall to a scoundrel, said a man who met Chesterfield one day in the street. एक दिवस चेस्टरफील्ड यांना भेटलेला एक व्यक्ती जो आहे तो म्हणाला की मी बदमाश माणसाला भिंतीची बाजू कधीच देत नाही. I always do. मी नेहमीच देत असतो, said चेस्टरफील्ड. चेस्टरफील्ड यांनी त्या ठिकाणी प्रत्युत्तर दिलं, स्टेपिंग विथ अ बो इंटू द रोड. आणि रस्त्यावर उतरून त्याने काय केलं त्या माणसाला जागा दिली आणि त्याने म्हटलं की तू जरी बदमाश माणसाने भिंतीची बाजू देत नसलास तरी मी नेहमीच देतो. म्हणजे बदमाश कोण झालेला आहे तर जो म्हणणारा व्यक्ती. तर अशा पद्धतीने शाब्दिक किंवा मार्मिक जर आपण बोललो गेलो तर कदाचित त्याचा जो बदला आहे हा आणखीन वेगळ्या पद्धतीने त्या व्यक्तीच्या मनावर होऊ शकतो. I hope the liftman will agree that his revenge was much more sweet than if he had flung the fellow into the mud. मग मला असं वाटतं की लिफ्टमनला ते पटेल की त्या व्यक्तीला चिखलात ढकलून देण्यापेक्षा मी त्याला जे प्रत्युत्तर दिलेलं आहे ते कितीतरी पटीनं जास्त समर्पक होतं. आणि याची प्रचिती किंवा या माझ्या मताशी लिफ्टमन नक्कीच ॲग्री होणार असेल किंवा त्याला ते माझं म्हणणं आहे हे पटेल.